सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साबरवाडी येथील नूतन स्फटिक शिवलिंग मंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला। कोकणातील अशा प्रकारचं हे पहिलंच स्फटिक शिवलिंग असल्यानं यावर्षी दर्शनासाठी भाविकांचा महासागर लुटला होता। आध्यात्मिक ऊर्जा आणि शास्त्रीय संगीताच्या सुरावटींनी संपूर्ण साबरवाड परिसर शिवमय झाला होता। या सोहळ्याचं मुख्य आकर्षण म्हणजे भारतातील सर्वात मोठ्या स्फटिक शिवलिंगांपैकी एक असलेलं आणि वायव्यमुखी स्थान असलेलं हे दुर्मिळ शिवलिंग 50 लाख मंत्रोच्चारांनी सिद्ध केलेल्या या शिवलिंगाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच लांबच लांब रांगा लागल्या होत्या। स्फटिकाच्या शुभ्र धवल तेजामुळे आणि परिसरातील पवित्र वातावरणामुळे भाविकांना एक वेगळीच अनुभूती येत होती। केवळ धार्मिक विधीच नव्हे तर कलेच्या माध्यमातूनही शिवाची उपासना करण्यात आली। रुद्रनाथ फाउंडेशन तर्फे महाशिवरात्रीनिमित्त शास्त्रीय संगीताच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। नामवंत कलाकारांच्या सुरावटींनी भाविकांना मंत्रमुग्ध केलं। शिवाच्या चरणी स्वरांजली अर्पण करणं हा एक अलौकिक अनुभव होता, अशा भावना उपस्थित श्रोत्यांनी व्यक्त केल्या। कोकणातील पहिलं आणि भव्य स्फटिक शिवलिंग मंत्रसिद्ध शिवलिंगाच्या दर्शनानं भाविकांमध्ये सकारात्मकतेचा संचार होता। वाढती गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाकडून चोख व्यवस्था करण्यात आली। साबरवाड मधील हे स्फटिक शिवलिंग आता केवळ धार्मिक केंद्र नव्हे तर कोकणातील एक प्रमुख पर्यटन आणि आध्यात्मिक केंद्र म्हणून नावारूपास येत आहे। तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे रुद्रनाथ फाउंडेशनमध्ये। आज आपल्याकडे महाशिवरात्रीचा हा कार्यक्रम साजरा होतोय। रुद्रनाथ फाउंडेशन ही रिसेंटली त्यांनी मालवणात सर्वात मोठं वायव्यमुखी स्फटिक शिवलिंग ह्याची स्थापना केलेली। तर आपण त्या महादेवाची आणि त्या आदिमायेचं लग्न म्हणून महाशिवरात्री हा सण साजरा करतो। आपल्याला अतिशय प्रेम आपल्या मालवणी माणसांनी हे दाखवलेलं आहे आणि तशीच गर्दी ही आपल्याकडे ती दर दिवशी आपल्याला पाहायलाच भेटते। रुद्रनाथ फाउंडेशन आपली फिलॉसॉफी जी आहे ती त्रिका शैविझमची आहे। त्रिका शैविझम हे काश्मीरी पाशुपत शैविझम म्हणजेच काश्मीरमधला जो आपण शैविझमचा उगम हा स्थान जे म्हणू शकतो तिकडनं आलेली आहे। आपली मान्यता हीच आहे की तुम्ही कुठलाही धर्म किंवा काही फॉलो करतात तर ते कम्प्लिटली तार्किक हे असलं पाहिजे। रिझनिंग, रॅशनलायझिंग हे आपले कोर फंडामेंटल्स आहेत जे आपण कुठल्या पण याच्यात फॉलो करताना आपण त्यांचं बिलीफवर आपण भरोसा ठेवतो। आपण क्रियायोग हे कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट हे लोकांना शिकवतो। क्रिया बाबतीत तुम्हाला सांगितलं झालं तर क्रिया म्हणजे गती देणं। तर क्रिया म्हणजे गती देणं। तर आपण बोलू की साधनेच्या पाठात एक रथसारखं काम करतं जे तुमच्या साधनेचं जे ही जर्नी आहे त्याच्यात तुम्हाला गती देऊन तुम्हाला जास्तीत जास्त पुढपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतो। तो एक प्राणायामच आहे आपल्या कुंडलिनी साधनेचा आणि सप्तचक्रांचा, जो तुम्ही इथे कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट येऊन शिकू शकतात। 2 दिवसाचं आपण शिबिर ठेवतो इथे, जनरली सॅटर्डे संडेजला असतं। त्याच्यात सकाळी 6 ते 12 मंदिर आपण कम्प्लिटली बंद ठेवतो, कारण आपली मान्यता आहे की इथे आपल्याला साधकांची ही जास्त गरज आहे। सो तेव्हा त्यांना तो ध्यानाचा वेळ भेटणं त्यासाठी आपण मंदिर कम्प्लिटली बंद ठेवतो आणि तेव्हा आपण हे शिबिर कंडक्ट करतो। तर मंदिराबाबतीत सांगायला झालं तर वराड गावात जे चिक्कुसावली हॉटेल आहे कसाल मालवण रोडवर त्याच्या अगदी समोर हे आपलं मंदिर आपण इथे स्थापित केलेलं आहे। तर चांगलं असं आपण इथे निर्वाणलिंग म्हणजे जो भारतातला सर्वात मोठा वायव्यमुखी शिवलिंग आहे तो इथे स्थापित केलेला आहे आणि त्याच्या संगती आहे तर तो आपला महाशक्ती स्तंभ। महाशक्ती स्तंभ हा महाकालीचा प्रतीक आहे। तो महाकालीचा एक महापाषाण म्हणून आपण तिला पूजतो। आपली मान्यता हीच की जर तुम्हाला शिवाला जाण्याचं असेल, त्याला समजायचं असेल तर ती पार्वतीच आहे जी तुम्हाला त्याच्या बाबतीत समजवू शकते, त्याच्या बाबतीत त्याला प्रेम करायला शिकवू शकते। म्हणून आपल्याकडे होणारे सगळे जे देवी साधना आहे ते आपण तिला पूजन करतो।
आपल्याकडे एक लज्जा गौरीचं स्थान आहे. म्हणजेच ज्या ज्या वेळेपासून या भारतवर्षात या स्त्री तत्वाला पूजायला सुरू केलंय आपण, तर तो त्या कामाख्याच्या रूपेत आपण तिला पूजतो ॲज अ मेन्स्ट्रुएटिंग गॉडेस, ॲज अ गॉडेस ऑफ फर्टिलिटी, की तीच ती आदिमाया जिच्यामधनं हे निर्माण शक्य झालं आपल्या या अख्ख्या जगाचं, तुमचं, आमचं, सगळ्यांचं. त्याच्याबरोबर आपल्या इथे नागोबा आहे, जिथे आपलं राखणदार सारखं आहे. तर असे तुम्हाला इथे येऊन कुठल्याही प्रकारची साधना ही अशी शिकायची असेल, ती ध्यान मार्गी असो, ती शास्त्रात करून असो, ती भजन गाऊन असो, आपण या जागेला एक कॅम्पस म्हणूनच बोलतो, ना की एक आश्रम म्हणून. तुमचा जो काही सब्जेक्ट जो तुम्हाला भावतो, तुम्ही येऊन इथे शिकवू शकतात आणि फक्त या जर्नीचे एन्जॉयमेंट वाढवू शकतात.